तो कल्पवृक्ष नव्हता, तो वादळात उमळून पडलेला साधा वृक्ष होता। मातीत मिळण्यासाठी मातीच्या तोडल्या होत्या पायातल्या गाठी त्याच्या जीर्ण देहावर होती जागोजाग पक्ष्यांची घरटी। पंखवाले गेले होते उडून, चिमणे मात्र बसले होते बावरून। अनंतात अडकलेली वृक्षाची दिठी पाणावत नव्हती चिमण्यांसाठी। थिजलेले डोळे कसे व्हावे ओले, सारा खेळ पाहत होते एक माळरान उजाड। उगवलं त्यावर एक गाणारं झाड, शुष्क गवताआड डोकं लपवलेलं ते कातळ। हसायचे ऐकून तो सूर कोवळा अन नितळ। मग माळावरली झुडपं उगाच थरारायची, अंगावरला भकासपणा झटकून जागी व्हायची। मग गवतही एका शिस्तीत लईत मान फिरवी आणि पिवळ्या रंगातली एक अनोखी छटा दाखवी। पण एक गोष्ट जाणवे माळाला त्यांचं गाणं ऐकून, आपला सारा उदासपणा यानं घेतलाय शोषून। अन कोवळ्या लव्हाळीतली ती आर्त भावना ऐकून उदास माळ दिसे अधिकच केविलवाणा। मग आपल्या अनंत अनुभवांचे रस एका आशेनं माळ पाजे झाडाच्या मुळीस। अन अनंत रंगांनी सजलेलं गान ऐकण्यास करी जीवाचे कान। पण अलीकडे माळावरच्या मृगजळात झाडालाच दिसतं एक गाणारं झाड, आणि एक नवीन सुरावली ऐकून झाडाने स्वीकारली एक मूक धून। पण कधी कधी उर्मीत गात ते वीराण्या, आणि माळ या विचारात होतो उदासवाणा। हे माझ्यामुळे गात होते की गात होते माझ्यासाठी, माझी उदासी यांच्या गाण्यासाठी की होती माझ्यासाठी।